फक्त आणि फक्त 10च मिनिटात ही भाजी बनवून तयार झालेली आहे। तर ती बनवण्यासाठी मी रात्रभर भिजवलेले चणे घेतलेले आहेत, त्यामध्ये 2 कांदे चिरून टाकलेले, 1 टोमॅटो, 2 हिरवी मिरची, 2 चमचे धनेपूड, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा घरचा काळा मसाला, 1 लसणाची गड्डी, कोथिंबीर, मीठ आणि तेल घालून मिक्स करून घेतलेलं आहे। आता कुकरमध्ये तेल घालायचं मोठे 2 चमचे, त्यामध्ये जिरे घालायचे, लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली, तर ती घालायची, छान परतून द्यायची। लसणाची पेस्ट परतल्यानंतर 1 चमचा हळद घालायची, हळद ही छान परतून द्यायची आणि चणे घालायचे। चणे घातल्यानंतर त्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं। आधी चण्यामध्ये जो आपण मसाला घातला होता तो छान तळलेला आहे, तर मी यात गरम पाणी घातलेलं आहे, तर मी 1.5 ग्लास त्यात गरम पाणी घालून मिक्स केलं आणि लगेच कुकरचं झाकण लावलं। 3 शिट्ट्या करून घेतल्या। 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करून घेतलं आणि झाकण काढून घेतलं। आपली भाजी बनवून तयार झालेली आहे। तुम्ही यात अद्रकचे काप करून घालू शकता। रेसिपी आवडल्यास लाईक सबस्क्राईब अवश्य करा। धन्यवाद।